मानेच वाईन अँड डाईन एसी फॅमिली रेस्टॉरंट। पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ नवीन एसटी डेपोच्या समोर कुडाळ। प्रोप्रायटर राजेश माने। संपर्क 9665801212। असरोंडी बौद्धवाडी लगत रस्त्यावरील साचलेलं पाणी जाण्यास वाव नसल्यानं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात तसंच साचून राहतंय। कणकवली ते मालवण जाणारा हा रस्ता जिल्हा परिषदच्या मालकीचा असून सुद्धा या रस्त्याला गटार नाहीये। याचा मनस्ताप वाहन चालक आणि शाळकरी मुलांना सहन करावा लागतोय। या साचलेल्या पाण्यामुळे वाहन चालकांना पुढील प्रवासावेळी रस्त्याचा अंदाज न आल्यास अपघात देखील होण्याची दाट शक्यता आहे। याकडे संबंधित प्रशासनानं लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे। नागरिक देखील या समस्येला संतापले असून स्थानिक पातळीवर त्यावर काही मार्ग निघत नसल्याचं सांगितलं गेलंय। पण जर रस्ता जिल्हा परिषदच्या मालकीचा मग त्याला गटार का नाही असा प्रश्नही नागरिकांनी उपस्थित केलाय। साचलेल्या पाण्यामुळे शाळकरी मुलांना याचा त्रास सहन करावा लागतोय। मागून पुढून येणाऱ्या वाहनांना मार्ग देत अंगावर चिखल घेतच शाळेत जावं लागतंय। प्रशासन आणि यंत्रणा आता तरी याकडे जाणीवपूर्वक लक्ष देईल का असा प्रश्न स्थानिकांमधून उपस्थित केला गेलाय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।